सबसे पहले मैं गैस को जो है वो साफ़ कर लेती हूँ। इसके बाद हम बनाएंगे इलायची वड़ी। चला। तर आल्याची वडी बनवायला सगळ्यात पहिले मी काल रात्री असा आलं जे आहे ते छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे। पहिल्यांदा आपण कढईत तूप घालूयात। इथे मी घेतलेलं आहे गोवर्धनचं तूप घेतलेलं आहे। मोजून घेते मी आलं। एवढं आलं घेतलेलं आहे। छानपैकी खरपूस भाजून घेऊया त्याला। याला छान विरघळेपर्यंत भाजायचं आहे।
तो आप देख सकते हैं ये जे आलं आहे हे आता घट्ट घट्ट व्हायला लागलं. तर आता ज्या ताटात आपल्याला आल्याची वडी थापायची त्याला तूप लावून घ्यायचं. बघा असं तूप लावून घेतलंय मी. तो देखिए इसकी कंसिस्टेंसी कुछ इस तरीके से होनी चाहिए. ये देखिए. इसके बाद हम इसे जो प्लेट है उसमें डाल देंगे और उसकी वड़ियाँ बनाएंगे, बर्फी बनाएंगे. इसके अंदर हम डालेंगे इलायची पाउडर, सो मैं डाल रही हूँ इसमें इलायची पाउडर.
तरीके से ये जो आलू बड़ी है वो रेडी हो गई है। टडा। सो इस तरीके से मेरी आल्याची वडी जी आहे ती बनून तयार आहे। बघा छान बनलेली आहे। तर अशा प्रकारे तुम्ही पण घरी बनवून बघा। खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही वडी जी आहे ती तयार होते आणि खायला खूप छान आहे। आणि आता सर्दीचा सीज़न येईल थोड़े दिवसांनी, त्याच्यामध्ये सर्दी खांसी के लिए तो बहुत ही अच्छी रहती है ये वड़ी। तो ये वड़ी बना के देखिए और ये वड़ी कैसी बनी है मुझे भी कमेंट करके बताइए।